नमस्कार. योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई तालुक्यातील मोरेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण व भजन कीर्तन सोहळ्याचा शानदार समारोप 10 मे रोजी काल्याच्या कीर्तनाने करण्यात आला आहे. गुरुवर्य हरिभक्त पारायण श्री माधवबुवा शास्त्री महाराज संस्थान अंबाजोगाई यांच्या कृपा आशीर्वादाने मोरेवाडी येथे वार्षिक नियमाप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह घेण्यात येतो. यावर्षीही महाराष्ट्रातील महान कीर्तनकार व प्रवचनकारांची उपस्थिती होती. दररोज काकड आरती, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन व हरिजागर अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच बारामती येथील हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज कोकाटे यांच्या काल्याच्या कीर्तनाने समारोप करण्यात आला आहे. योगेश्वरी दर्शन दुसरी लीला सांगतो. भगवान श्रीकृष्णासारखी लीला दुसरा कुणीही करू शकत नाही. एक नववधू व्रज मंडळ 84 वर्षाचं त्याच्या बाहेरून ती लग्न होऊन गोकुळात आली होती आणि कृष्णाबद्दल ऐकलेलं म्हणजे कृष्ण भगवान मला पाहायला मिळावा, कृष्ण भगवान मला पाहायला मिळावा. पण तिची सासू होती खाष्ट, तिला बाहेरच पडू द्यायची नाही. एकदा पाहुणे आले, घरामध्ये पाणी नाही आणि आज सासूच म्हणते जाग यमुनेला जाऊन पाणी घेऊन ये. ही नववधू बाहेर पडली. पण येतील काय, इकडून येतील काय, ती वाट पाहते. आणि भगवान श्रीकृष्णाला काय महाराज असा त्यांची आवड असणाराच भक्त पाहिजे. हळूच भगवान 3 वर्षाचे भगवान श्रीकृष्ण हळूच आले आणि तिचा पदर झाला. तिला जाणवलं आणि जाणवल्यानंतर तिनं बघितलं, तिला आनंद झाला, भगवंताला आलिंगन दिलं. दरवर्षी अतिशय उत्साहाच्या वातावरणात ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न होतो. या सोहळ्याला मार्गदर्शक म्हणून केशव महाराज वागाळकर, पंडित उद्धव बापू आपेगावकर व मोरे कुटुंबीय, त्याचबरोबर काल्याच्या कीर्तना दिवशी महाप्रसादाचे नियोजन हनुमंत काका मोरे यांचे होते. यावेळी विविध ठिकाणाहून भजनी मंडळाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी लहान गोपाळ, गावातील महिला पुरुष यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.